कल्याण तालुक्यातील ग्रामीण भागातील फळेगाव हे सर्वात लोकवस्तीचं गाव। या गावामधील होळीचा उत्सव हा आगळा वेगळा साजरा केला जातो। कुलदैवताचं पूजन करून नंतर गावामधून देवाचे शेरे अर्थात वाद्य वाजवत गावाच्या बाहेर दरवर्षी होळी लावत असलेल्या शेतामध्ये ग्रामस्थ एकत्र येऊन प्रथम होळी मातेसमोर आरती करतात। नंतर होळी पेटवण्याचा मान गावचे पोलीस पाटील यांचा असल्यामुळे त्यांच्या हस्ते होळी पेटवली जाते। महिलांनी होळीला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला। त्यानंतर पुरुषांनी नारळ तसंच नवविवाहित जोडप्याला सोबत होळी मातेला नैवेद्य देत प्रदक्षिणा मारल्या जातात। सर्व ग्रामस्थ पेटत्या होळीच्या भोवती प्रदक्षिणा मारून होळीमधील राख कपाळी लावत होळी माते आपलं आयुष्य सुख समृद्धीचं जाऊ अशी प्रार्थना करतात।